आवाजी सुरना उपकर करता सूर सालेने कांड दवरला आणि परत ती शिंदीता दोन बिब्बुलांनी घालतो ताका आणि सुरना उपकर करता ते आता पूर्ण शिंदीता सूर दोन शिजत घालता चार बिंबूल शिजून घालता देव जागा कितले विजील काढल्यार पुरो तीन काही द्यायचं असं नाही इथे आंबे घिसून घालता मग चूर्ण शिजेला घालता नीट घाल्या आम्ही गोड्डा कुठे घालता एक तर मिरसांग कट करून घालल्या दाखवून देऊ सुना रेडी झाली ही सोय घालता टेस्टी अँड न्यूट्रिशियस सुरना उपकरी रेडी जाला.
मस्त इझी रितीर कोरून दाखयला. तुम्ही बी ट्राय करायची आणि कशी जाला म्हणून कमेंट करून सांगू का. आमच्या चॅनलाक सपोर्ट करच्याक लाईक आणि कमेंट घालायची. प्लीज सपोर्ट आवर चॅनल. थँक्यू.